नमस्कार. आज अमोलने आपल्याला पार्सल पाठवलेलं आहे. आपण अमूलचे बरेच व्हिडिओज फेसबुकला लाईव्ह केले होते. तर अमूल आपल्याला काही ना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी पाठवत असतो. तर आज त्यांनी छानसं पार्सल पाठवलं. केलं तरी भारतीय प्रोडक्ट आहेत आणि अमूल बटर, पावभाजी, अमूल चीज, परत अमूलचं दूध अल्टिमेट ब्रँड आहे. त्याचा फार जबरदस्त ब्रँड आहे. सो ऑलवेज यूज अमूल. सो आता याचबरोबर आपण सुरुवात करतोय आजच्या रेसिपीला. त्या रेसिपीचं नाव आहे बटर चिकन टॅको रेसिपी. फार सिंपल रेसिपी आहे आणि जास्त काही साहित्य लागत नाही. आपल्याला वाटतं की बटर चिकन बनवायला भरपूर काही लागतं, पण असं काही नाही आहे. इट्स व्हेरी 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 सिम्पल रेसिपी. प्रोसिजर आता तुम्ही बघालच. बटर चिकन बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते आता बघा. आता ही जिन्नस उकडून घेतलीत की याची मस्तपैकी बारीक प्युरी करा. प्युरी केल्यानंतर अमूल बटर घ्या. आणि अमूल बटरमध्ये हे उकडलेलं चिकन चांगलं खरपूस भाजून घ्या. काय की जोपर्यंत चिकनचे तुकडे भाजत नाही ना, तोपर्यंत तो खरपूसपणा आणि तो हलकासा कोळशाचा जो जळलेला फ्लेवर असतो तो येत नाही. आता हा ग्राइंड केलेला मसाला, ही प्युरी जी आहे, ही त्या चिकनमध्ये ओता आणि वरून सिंपल 1-2 चमचे तिखा लाल टाका. तिखा लाल टाकून तुम्हाला बटर चिकनला हवा तसा कलर सुद्धा येईल आणि चव सुद्धा येईल. तुम्हाला अजिबात कुठलाही कलर टाकायची गरज नाही. आणि मंद आचेवर झाकण थोडंसं उघडं ठेवा आणि ते बटर चिकन चांगलं शिजू द्या. मस्तपैकी पुन्हा अमूल बटरचा 1 चमचा टाकायचा आहे. कालची शिळी चपाती घ्यायची आहे किंवा ताजी असेल तरी चालेल. चपाती तव्यावर फ्लॅट करून त्यावर बटर चिकन थोडं पसरवून टाकायचं आहे आणि त्यावर चीज टाकायचं आहे. नॉर्मल चीज टाका, मोझरेला टाका, काही टाका, तुमच्या आवडीनुसार, सवडीनुसार आणि खिशानुसार. आणि त्याला फोल्ड करा. एकदम मंद गॅसवर किंवा मंद आचेवर एकदम स्लो कुक करा, जेणेकरून तुमची चपाती जी आहे ती एकदम क्रिस्पी होते. आणि क्रिस्पी झाली दोन्ही साईडनी की त्याला मध्ये मस्तपैकी स्लिट मारा आणि चटणी सोबत डीप करून खा. तयार झाला तुमचा अमूल बटर चिकन टॅको. हां, तर
मी आता अमूल बटर चिकन टॅको कसं बनवतात ते पाहिलं. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब प्लीज करा. आता मी छानपैकी सिंपलशी कॉफी बनवतो. याची रेसिपी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. आपला एक व्हिडिओ बघा बायकोची कॉफी, तो व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही अमूल बटर चिकन टॅकोची जी रेसिपी आहे ती नक्की बनवून पहा. बऱ्याचदा रोटी संपते, बटर चिकन होतं, आपण चपाती बरोबर खात नाही. मग काय करायचं तर ही आयडिया त्याची. मस्तपैकी बटर टाका, अमूल बटर टाका, चपाती टाका, चपाती एकदम क्रिस्पी करा, त्यात बटर चिकन आणि चीज टाकून तिला फोल्ड करा आणि छानपैकी टाका. पुन्हा भेटूयात पुढच्या अशाच चटपटीत आणि चोचलेदार रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.